मस्ती मथे रमते मन निसर्गत नंदनवन साई बन मौज मजा मस्ती मथे रमते मन निसर्गत नंदनवन साई बन सुटेता आभंग लुटू थाड़ी हिरवीगार प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांचे धार टेन्शन पासून राहू दूर, आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन. शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश बसगुडे पाटील यांच्या नेतृत्वात नगरला शासकीय विश्रामगृहावर बैठक संपन्न झाली. या बैठकीत अहमदनगर जिल्हाध्यक्षपदी मोहनराव कडलग आणि जिल्हा संघटकपदी श्रीकांत ढगे यांची निवड करून नियुक्तीपत्र त्यांना देण्यात आले. यावेळी शिवक्रांती संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष गोरख काटे, बीड तालुकाध्यक्ष हनुमान घोडके, शेख जहीर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. गणेश बसगुडे यांनी शिवक्रांतीच्या झेंड्याखाली संघटित होऊन अन्यायाविरुद्ध लढा उभारण्याचं जाहीर केलं. 6 जून 2010 पासून शिवक्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची क्रांती म्हणजे शेतकरी, कष्टकरी, कामगार व समाजातील सर्वच घटकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही काम करत आहोत. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आमचे सहकारी मोहनराव कडलग यांची आज अहमदनगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करून त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत. एकंदरीत संघटनेची भूमिका काय तुमची? संघटना व्यक्ती हीच जात माणूस, संघटना ही कुठल्याही जातीच्या धर्माच्या आधारावर काम करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना केंद्रबिंदू मानून माणूस हीच जात आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी, ज्या अडचणीला वाचा फोडण्याचं काम शिवक्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. आणि आज लोकशाहीमध्ये डोक्याला किंमत आहे म्हणजे संघटन शक्ती खूप महत्त्वाची आहे आणि म्हणून संघटनात्मक धोरण आम्ही पुढे घेऊन शिवक्रांतीच्या माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात काम करतो. आदरणीय गणेश दादा बसगुडे यांच्या माध्यमातून जी शिवक्रांती संघटना राज्यभर सध्या काम करत आहे, तर आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षामध्ये या संघटनेचं कामकाज मी पाहिलं. पूर्णपणे बिगर राजकीय आणि कोणत्याही जातीधर्मांना धारा न देता सर्वसमावेशक सामाजिक काम करणारी अशी ही संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला समाजाच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचता येईल, समाजातील सर्व घटकांना न्याय देता येईल आणि एक चांगलं सामाजिक काम उभं करता येईल अशा प्रकारची एक माझी धारणा असल्यामुळे या संघटनेमध्ये काम करण्याचं मी ठरवलं आणि त्या दृष्टिकोनातून आज माझी गणेशदादांनी शिवक्रांतीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे. मला निश्चितच अभिमान आहे, आनंद आहे आणि निश्चितच या पदाला साजेसं काम करून संघटनेचं राज्यामध्ये कसं चांगलं नावलौकिक होईल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करणार. महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.